अनंत टी दे रिफ्रेश हमी। पडेल येथील भाविका देवी मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला। 1500 दिव्यांची आरास करण्यात आली होती। पडेल येथील भाविका देवी मंदिरामध्ये कार्तिकी एकादशी निमित्त सायंकाळी 7 वाजता दीपोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं। श्री भाविका देवी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला। यावेळी 1500 दिव्यांची आरास भाविका देवी समोर साकारण्यात आली। यावेळी दिव्यांच्या लख्ख प्रकाशानं मंदिर परिसर उजळून निघाला होता। दीपोत्सव निमित्त भावकादेवी युवा प्रतिष्ठान व भावकादेवी उत्सव मंडळ यांच्या माध्यमातून दीपोत्सव करण्यात आला आणि 1500 दिव्यांची एक ऊर्जा निर्मिती करण्यात आली आणि ती ऊर्जा पूर्ण तेजोमय पडेल गावाला ऊर्जा निर्मिती होत आहे आणि त्यामुळे ह्या मंडळाचे मी आभार मानतो, मनपूर्वक आभार मानतो। आम्ही आज सर्वांचा इथेच आम्हाला हा भाग्योदय आम्ही समजतो की आम्हाला ते बघायला मिळालं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो। भावकादेवी उत्सव मंडळ पडेल आणि भावकादेवी युवा प्रतिष्ठान पडेल मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आज पडेल गावामध्ये हा एक अतिशय आगळा वेगळा असा 1500 दिवे प्रज्वलित करण्याचा दीपोत्सव संपन्न झाला। मला वाटतं पडेल गावामध्ये अशा प्रकारचा मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्याचा मान ह्या मंडळाला पहिल्यांदा गेलेला आहे। का आतापर्यंत असे दीपोत्सव काय पडेल गावामध्ये साजरे झालेले नाही आणि एक आगळा वेगळा आनंद या माध्यमातून त्यांनी संपूर्ण भाविकांना मिळवून दिला आहे। त्याबद्दल या युवा प्रतिष्ठान उत्सव मंडळाचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो आणि यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।